विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आता रोटेशनल डायनॅमिक्स ऑलमोस्ट सगळे फॉर्म्युले तुम्हाला शिकवून झालेत। आता काय काय शिकलो तुम्हाला माहिती आहे। पहिला पार्ट सर्क्युलर मोशनचा आहे, ओके। मग सेंट्रीपिटल फोर्स, मग सेंट्रीपिटल फोर्सचा फॉर्म्युला mv²/r बरोबर आहे, किंवा mr², बरोबर आहे, किंवा p²/mr आणि लास्ट l²/mr³। चार फॉर्म्युले आहेत, बरोबर आहे। ठीक आहे, मला एक्सप्लेन काय करायचं माहिती आहे तुम्हाला, की सगळे फॉर्म्युले पार्ट आहेत, मान्य आहे, पण सीईटीत क्वेश्चन्स थोडेसे वेगळे येतात। आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच पॉईंटवर डिस्कशन करणार आहे। म्हणजे तुम्हाला सांगू का गंमत आता, की मोमेंट ऑफ एनर्जी, आपण थांबा, आपण हळूहळू जाऊया। सेंट्रीपिटल फोर्स बेसिक आहे सर्क्युलर मोशनसाठी, ठीक आहे। आता व्हेइकल अलॉंग हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड असेल आणि ते सेफ वेलॉसिटीचा फॉर्म्युला असतो √μrg, ओके। वेल ऑफ डेथ असेल मग तिथं वेलॉसिटीचा फॉर्म्युला आहे √rg/μs, वेल ऑफ डेथ, ओके। बँक्ड रोड असेल, ओके, आणि नुसतं मी व्ही म्हणलं, चला ठीक आहे, व्ही मॅक्स म्हणलं तर √rg। आता मॅक्सिमम साठी वरती प्लस पाहिजे आणि खाली मायनस, ह्या दोघांचा प्रोडक्ट येणार। मिनिमम साठी वरती मायनस येणार आणि ह्या दोघांचं प्रोडक्ट खाली येणार, बरोबर आहे। आता रोटेशनल मोशन मध्ये कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला ½ I² किंवा l²/2। टॉर्कचा फॉर्म्युला I∝, अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला I⍵, पॅरलल ॲक्सेस थेरम IO = IC + MH²। ठीक आहे, लिस्ट खूप मोठी आहे, ओके। पण सीईटीची तयारी करायची ना बाळांनो, तुमचं बेसिक अगदी परफेक्ट पाहिजे, सिरियसली। आता मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या, बघा की ही डिस्क आहे बरं का, मी डिस्क टॉप व्ह्यू काढतोय बरं का। आपण एरवी डिस्कची डायग्राम अशी काढली असती म्हणून आपण, ठीक आहे, पण आता मी टॉप वरून बघताना असे दिसते, ओके। आता हे डिस्कचे ॲक्सिस आहेत, समजा हा सेंटर आहे, मी एवढा पार्ट जर कट केला तर आता मोमेंट ऑफ इनर्शिया। आता डिस्क म्हणलं तर मला माहिती आहे की सेंटर मधून जर ॲक्सिस जात असेल, रिंगला होती व्हॅल्यू काय mr², डिस्कला काय असते मग mr²/2। पण तुम्ही एवढा पार्ट इथला कट केला ना, ओके। मग आता कसं करायचं, काय करायचं, कसं करायचं, ओके, सांगतो, आता लक्ष द्या। तुमच्या एक लक्षात येते का बघा, की तुम्हाला हे रिमेनिंग पार्ट, आता हा प्रश्न जेईला आलेला आहे, सीडला 2 वेळा रिपीट झालेला आहे, नीटला सुद्धा येऊ शकतोच, लक्षात घ्या। हा जो पार्ट रिमूव्ह झालाय ना, त्याची मोमेंट ऑफ एनर्शिया मला सेपरेट काढली पाहिजे ना। इनिशियली याची मोमेंट ऑफ एनर्शिया mr²/2 I1 म्हणूया सुरुवातीला, ओके। मग त्यावेळेस m1, ओके, पहिलं, किंवा mच म्हणूया, काय हरकत नाही, ठीक आहे, I म्हणूया। पण आता होतं काय की हा पार्ट कट झालाय ना, याची रेडियस बघा बाळांनो r/2 आहे की नाही, मग त्याचं मास किती। मग इथं बेसिक नॉलेज आपल्याला गरजेचं आहे, मास काढायचा आहे ना, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी। व्हॉल्यूम पुन्हा बेसिक फॉर्म्युला की जो तुम्हाला 8th स्टँडर्ड पासून आहे, मेन्सुरेशन एरिया व्हॉल्यूमचे प्रॉब्लेम। डिस्क ही सिलेंडर आहे, सिलेंडरचं व्हॉल्यूम काय πr²h। इथं हाईट म्हणजे थिकनेस असणार आहे, म्हणजे मला काय सोडवून द्यायचं नाहीये, मी देईन हा प्रॉब्लेम सोडवून तुम्हाला, पण तुम्हाला एक मी अनालिसिस करून सांगतोय की तुम्ही PYQs बघा, ट्रिकी क्वेश्चन्स आहेत। रोटेशनल डायनॅमिक्स, सीईटी चांगले मार्क पाहिजेत ना, रोटेशनल डायनॅमिक्सचे सगळे PYQ सोडवा, खूप टफ आहेत प्रॉब्लेम, पण एक्झाम मध्ये 50 प्रश्नांपैकी 3 ते 4 टफ असतात, हे पण लक्षात ठेवा बरं का। बरं, आता हा जो पार्ट आहे ना, होल म्हणूया आपण, MH म्हणतो, मास ऑफ होल म्हणूया आपण। मास काढण्यासाठी व्हॉल्यूम पाय, बघा r/2²। एक काम करूया का, पहिला पूर्ण डिस्कचं मास काढूया आपण, पूर्ण डिस्कचं मास m, πr² थिकनेस, ठीक आहे, म्हणजे हे झाला व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी, ही m ची व्हॅल्यू। इथं r/2 असणार आहे, थिकनेस सेम असणार ना त्या होल केलेल्या पार्टचे पण, ठीक आहे, आणि डेन्सिटी मटेरियल सेमच आहे। मग इथं काय होणार माहिती आहे का, πr²/4 येणार, 2², म्हणजे तो होल आहे ना त्याचं मास डिस्कच्या 1/4 येणार आहे, ओके। मिळाला मला, ठीक आहे। आता आणखी महत्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगू का, ओके, हा जो पार्ट आहे ना, त्याची मोमेंट ऑफ इनर्शिया कशी काढणार सांगतो, समजून घ्या। डिस्क इथं रोटेट होते, मग तो होतं काय बघा, की हा जो पार्ट आहे
तो इथून रोटेट होणार सगळा, ही डिस्क पण. म्हणजे मला या डिस्कसाठी, कट केलेल्या डिस्कसाठी जो ॲक्सिस आहे तो त्या डिस्कला टँजंट आहे. म्हणजे इथं मला पॅरलल ॲक्सेस थेरम सुद्धा यूज करावं लागेल. सांगू का तुम्हाला आता या होलसाठी बघा मी काय करतोय की आय एच म्हणतो, मोमेंट ऑफ इनर्शिया, आय एच इक्वल्स टू आय सी, म्हणजे तो होल डिस्कच आहे. म्हणजे मी मास काय लिहिलं वाचा, m/4 आर लिहितोय r/2 चा स्क्वेअर अपॉन 2. फॉर्म्युला तोच वापरला रे, mr²/2. ठीक आहे. ही सेंटरसाठी हा पॅरलल ॲक्सिस आहे, प्लस m मास परत m/4 आणि दोघांच्या मधला डिस्टन्सचा स्क्वेअर परत, म्हणजे r/2 चा काय होणार स्क्वेअर. सॉल्व करा, तुम्हाला त्या होलची मोमेंट ऑफ इनर्शिया मिळेल, एवढ्या डिस्कची म्हणून आपण. ठीक आहे, कट केलेल्या पार्टची. मग आता आन्सर काढण्यासाठी याच्यामधून सुरुवातीला जी व्हॅल्यू होती ना, ही व्हॅल्यू काय करा, मायनस करा, सॉल्व. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात आलं का बघा की सीईटी साठी तुम्हाला असा विचार करावा लागतोय. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बघा आणखीन, आता ही रिंग आहे, हिची मोमेंट ऑफ इनर्शिया आय आहे आणि अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा आहे. ओके, ही रोटेट होते. आता याच्यावर जर मी 4 मास अप्लाय केले वेगवेगळे, इथं एक m, इथं पण m, इथं पण m आणि इथं डायमेट्रिकली अपोजिट, तर अँग्युलर व्हेलॉसिटी चेंज होईल. नवीन अँग्युलर व्हेलॉसिटी किती असणार आहे. मग इथं काय करणार, कुठला फॉर्म्युला वापरणार, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. पण हे बाळांनो फक्त सीईटीच्या तयारीसाठी फक्त टेक्स्टबुक मधले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून काय होणारच नाहीये, ते खूप कमी आहेत. मी तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करतोय, PYQs सगळे सॉल्व्ह करा. असू दे 100-200 प्रश्न होणार आहे, अजून 2-3 महिने सीईटीला नक्की असणार आहेत, लक्षात घ्या. ओके, बघा आता मी काय सांगतोय आता. मग इनिशियली आय मोमेंट ऑफ इनर्शिया आणि हे कोण आहे, ओमेगा. ओके, हे इनिशियल, कारण सुरुवातीला मास नव्हतंच. नंतर मला सांगा मास 4 आहेत. ओके, पण सेंटर पासून त्यांचं डिस्टन्स रेडियस एवढंच आहे, म्हणजे मी ते लिहू का, mr². ही नवीन मोमेंट ऑफ इनर्शिया. ही जी रिंग होती त्याची मोमेंट ऑफ इनर्शिया m आहेच. ओके, मग तिथं मात्र तिचं मास जर m असेल, रिंगसाठी आठवा सेंटर मधून काय येणार आहे, mr² येणार आहे. ओके, आणि नवीन ही झाली टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ह्या सगळ्यांची, पण नवीन ओमेगा 1 येणार. मग इथं पण मी आय ची व्हॅल्यू m रिंगचं मास आणि mr² टाकलं, हे इकडून घेतलं इथं, त्यातून मी काय कॉमन काढू शकतो बघा की r² कॉमन काढलं, r² कॅन्सल होईल आणि तुम्हाला तुमचा आन्सर मिळून जाईल. बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा मी काय सांगतोय. छोटासा व्हिडिओ मी तयार केलाय. ओके, तुम्हाला PYQचं बुक कुठलंही घ्या तुम्ही, आणि नसेल ना तर करिअर सायन्स. आता घोटाळा काय होतं, बरीचशी मुलं म्हणतात की कुठे आहे, तर करिअर सायन्स यूट्यूब चॅनल बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, लेटेस्ट व्हिडिओज बघा, लिंक आहेत, पटकन डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला मग PYQs मिळतील. सॉल्व्ह करायला सुरुवात करा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.